जॉर्ज फर्नांडिस यांचं निधन झालेलं आहे. वयाच्या 88व्या वर्षी त्यांचं निधन झालं. मुंबईच्या कामगार चळवळीचे प्रणेते आणि NDA चे निमंत्रक म्हणून जॉर्ज फर्नांडिस यांच्याकडे बघितलं जात आहे. जॉर्ज फर्नांडिस मागील अनेक दिवसांपासून आजारी होते. बिहारच्या राजकारणावर जॉर्ज फर्नांडिस यांनी एक छाप पाडली होती. बिहारमधील मुझफ्फरपूर हा फर्नांडिस यांचा मतदारसंघ होता. 1977, 1980, 1989, 1991 आणि 2004 असे 5 वेळा ते निवडून गेले होते. आणि लढवय्या कामगार नेत्याचं निधन झालेलं आहे. समता पार्टीचे ते संस्थापक सुद्धा होते. 3 जून 1930 साली जॉर्ज फर्नांडिस यांचा जन्म झाला होता. इंग्रजी सहित 9 भाषांमध्ये ते पारंगत होते. तमिळ, मराठी, कन्नड, उर्दू, मल्याळी, तुलू, कोकणी आणि लॅटिन भाषेमध्ये ते पारंगत होते. किंग जॉर्ज यांच्यावरून त्यांचं जॉर्ज फर्नांडिस असं नाव पडलं. मंगळूर इथून जॉर्ज फर्नांडिस यांचं शिक्षण झालं. राम मनोहर लोहिया त्यांचे प्रेरणास्त्रोत होते. 1950 पासून ते टॅक्सी ड्रायव्हर युनियनचे अध्यक्ष बनले होते. '67 मध्ये मुंबईतून काँग्रेसच्या सका पाटलांचा त्यांनी पराभव करून पहिल्यांदा लोकसभेवर गेले. फर्नांडिसांच्या नेतृत्वात 1974 साली देशव्यापी रेल्वे संप पुकारण्यात आला होता आणि तो आतापर्यंतचा सगळ्यात मोठा रेल्वे संप होता असंही म्हटलं जात आहे. कामगारांसाठी संपूर्ण जीवनामध्ये त्यांनी अनेक रस्त्यावरच्या लढाया लढलेल्या आहेत. जॉर्ज फर्नांडिस एक कामगार नेते. अनेक वेळा असं म्हटलं जात आहे की मुंबई बंद पाडण्याची जी ताकद आहे ती जॉर्ज फर्नांडिस यांच्या मध्ये होती आणि त्यांनी कामगारांच्या लढ्यासाठी अनेक वेळा मोठे संप पुकारले होते. संरक्षण मंत्री म्हणून सुद्धा जॉर्ज फर्नांडिस यांनी चांगलं काम केलेलं आहे. लेकिन गरीब सवर्ण के आरक्षण को कैबिनेट में लाना, 48 घंटे में पास कर देना, राज्यसभा से पास कर देना, राष्ट्रपति की मुहर लगा देना और देश के आपण बघितलं. जॉर्ज फर्नांडिस यांचा जन्म 3 जून 1930 ला मंगलोर इथं झाला होता, कर्नाटकातले. त्यांचे वडील एका खासगी विमा कंपनीमध्ये अधिकारी होते. त्यांची राजकीय कारकीर्द जर आपण बघितली तर 1967 पासून सुरू झाली होती. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सका पाटील यांचा त्यांनी पराभव केला होता आणि त्यानंतर ते लोकसभेमध्ये गेले होते. त्या अगोदरपासून अनेक वर्ष 1950 पासून ते या सगळ्या चळवळीमध्ये कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढत आहेत. इंदिरा गांधी सरकारला त्यांनी कडाडून विरोध केलेला होता. 1974 मध्ये त्यांनी आणीबाणीच्या कालावधीमध्ये तुरुंगवास सुद्धा भोगला होता. तर 1977 साली मोरारजी देसाई यांच्या नेतृत्वाखाली सत्तेत आलेल्या जनता सरकारमध्ये त्यांनी उद्योग मंत्री म्हणून सुद्धा काम बघितलं होतं. जुलै 1979 मध्ये लोकसभेत काँग्रेस नेते यशवंतराव चव्हाण यांनी मांडलेल्या अविश्वास ठरावावर त्यांनी जनता सरकारच्या बाजूने प्रभावी भाषण केलं होतं. पण दुसऱ्याच दिवशी पंतप्रधान मोरारजी देसाईंवर आपला विश्वास राहिला नाही असं जाहीर करून त्यांनी मंत्रिमंडळाचा राजीनामा सुद्धा दिला होता. 1984च्या निवडणुकीमध्ये त्यांचा मंगलोर लोकसभा मतदारसंघातून पराभव झाला. पण 1989 मध्ये ते बिहार राज्यातील मुझफ्फरपूर लोकसभा मतदारसंघातून जनता दलाच्या तिकिटावर लोकसभेवर निवडून गेले. विश्वनाथ प्रताप सिंह यांच्या नेतृत्वाखाली केंद्रात स्थापन झालेल्या संयुक्त आघाडी सरकारमध्ये त्यांनी रेल्वे मंत्री म्हणून सुद्धा काम बघितलं. तर 1991 सालीच्या लोकसभा निवडणुकातही त्यांनी मुझफ्फरपूर लोकसभा मतदारसंघातून जनता दलाचे उमेदवार म्हणून विजय मिळवला. त्यानंतर पुन्हा 1994 मध्ये बिहार राज्याचे मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव यांच्याशी त्यांचे मतभेद झाले आणि त्यांनी जनता दलाच्या नितीश कुमार आणि रवी रे यांच्यासारख्या नेत्यांनी मिळून समता पक्षाची स्थापना केली.
उत्तर प्रदेश के राज्यपाल राम नाईक यांनी काही वेळापूर्वी न्यूज 18 लोकमतशी बोलले आणि जॉर्ज फर्नांडिस यांच्याविषयी काय प्रतिक्रिया आली आहे बघूया. जॉर्ज फर्नांडिस यांचं निधन म्हणजे एक संघर्षशील युग संपलेला आहे असं मला वाटतं. जॉर्ज फर्नांडिसांना मी ते ज्या वेळेला मुंबई महानगरपालिकेमध्ये नगरसेवक होते तेव्हापासून जवळून पाहिलेलं आहे. फक्त तीनच नगरसेवक त्यावेळेला समाजवादी पक्षाचे होते पण जॉर्ज फर्नांडिस महापालिकेचं सभागृह दणदणून सोडत असत आपल्या वक्तृत्वाने आणि हाती घेतलेल्या जनतेच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नातून. त्यांचं वक्तृत्व हे केवळ सभागृहापुरतं मर्यादित नव्हतं तर हजारो नाही लाखोंच्या सभेमध्ये आणि विशेषतः कामगारांच्या प्रश्नाबद्दल त्यांनी जे संघर्ष केले यशस्वी संघर्ष केले असा नेता खरं म्हणजे भारतात झाला नाही असं माझं मत आहे. कारण ते विषयाला सोडून कधी वागले नाही. ते मग मुंबईची टॅक्सी असू द्या मुंबईची BST असू द्या गिरणी कामगारांचे प्रश्न असू द्यात संघर्ष हा त्यांचा स्वभाव होता. रेल्वेच्या संबंधी त्यांनी अखिल भारतीय संप आयोजित केला होता त्यात त्यांना नंतर अनेक यातनाही भोगाव्या लागल्या परंतु लढणारा नेता कधी खचला नाही. मग ते पहिल्यांदा लोकसभेची त्यांची निवडणूक मी पाहिलेली आहे. काँग्रेसचे त्यावेळेचे मुंबईचे अनभिषिक्त राजे म्हणजे सखा पाटील सखा पाटीलांना कोण हरवू शकतो या मुद्द्यावरती त्यांनी केवळ 2 पत्रकांच्या आधारे पाण्याचा प्रश्न उपस्थित केला आणि त्या पाण्याच्या प्रश्नावरून त्यांनी अशा प्रकारचं युद्ध लढले की त्यात स्वतःला किंवा स्वतःलाच नाही तर मुंबईमध्ये त्यांना मुंबईचा अनभिक्ष राजा असं सखा पाटलांना म्हणत असत त्यांचा त्यांनी पराभव केला. लोकसभेमधली त्यांची कामगिरी ही जवळून पाहण्याची ही संधी मला मिळाली कारण ते विरोधी पक्षात होते त्यावेळेलाही आणि त्यावेळेला ते मंत्री होते. संरक्षण मंत्री म्हणून त्यांच्यावरती जे बेगुनाम अशा प्रकारचे हल्ले केले त्यावेळेला त्यांनी मनाची जी स्थिरता दाखवली ती अवर्णनीय होती आणि म्हणून अशा प्रकारचं नेतृत्व गेले 10-12 वर्ष जवळजवळ समाजात नाहीत अशा प्रकारच्या व्याधीने ते ग्रासलेले होते परंतु त्यांचं व्यक्तित्व कृतित्व हे महान होतं आणि जिथं ते गेले तिथं त्यांनी आपली छाप पाडली आणि ती छाप पाडत असताना त्यांनी लोकांना आपलं मित्र बनवलं. लढाऊ अनेक लोक असतात पण ते सगळेच इतरांना मित्र बनवू शकतात असं नाही. अटल बिहारी वाजपेयींच्या संदर्भात तर अटल बिहारी वाजपेयीजींनी त्यांना संयुक्त दलाचा एक दृष्टीने मार्गदर्शक म्हणून त्यांना नियुक्त केलेलं होतं आणि ते त्या भूमिकेत शेवटपर्यंत वागले. खरंच असा नेता त्यांच्याशी जवळून काम करण्याचं भाग्य मला लाभलं आणि वेळोवेळी चर्चा करत असताना आपला मुद्दा सोडायचा नाही पण विचारपूर्वक ते नेहमी वागत असत आणि दुसऱ्यांनी काही योग्य सांगितलं तर तेही स्वागत करण्याची त्यांची मनस्थिती होती. असा एक नेता गेलाय केवळ मुंबईचंच नव्हे केवळ कामगारांचंच नव्हे तर देशाचं एक मोठं नुकसान झालेलं आहे आणि असा नेता पुन्हा होणे नाही कामगारांच्या चळवळीच्या संबंधात असं मला वाटतं. मी त्यांना एक त्यांचा स्नेही सहकारी म्हणून आणि त्याचप्रमाणे उत्तर प्रदेशचा राज्यपाल म्हणून उत्तर प्रदेशच्या जनतेच्या वतीनेही त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो.